नमस्कार, नम्रता रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत व्हेज कोल्हापुरी. त्यासाठी साहित्य हे जे मी मिक्स खडे मसाले घेतले आहेत त्यामध्ये दालचिनी, लवंग, जावित्री, जिरे, तमालपत्र आणि 4-5 मिरे हे घेतले आहेत. ते आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. प्रथम कढई गरम झाल्यावर त्यामध्ये मी एक ते 2 चमचे तेल टाकून घेणार आहे, कारण हे मी जे ग्रेव्हीचे जे साहित्य केले ते त्यामध्ये भाजून घेणार आहे. आता तेल व्यवस्थित तापले आहे, त्यामध्ये मी हे खडे मसाले टाकून व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. खडे मसाले व्यवस्थित फ्राय झाल्यावर त्यामध्ये मी कांदा टाकून घेत आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर तो जरा लालसर व्यवस्थित झाल्यानंतर मी हे टोमॅटो, काजू, आलं, लसूण, हिरवी मिरची हे सर्व त्यामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. हा जो मसाला मी जे भाजून घेतला आहे, कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची, टोमॅटो आणि जे खडे मसाले आहेत, दालचिनी, लवंग, जिरे, मिरे, मोठी वेलची, हिरवी वेलची, जावित्री, हे सर्व मी तमालपत्र हे सर्व मी वाटून घेत आहे. आता मी कढईत तेल टाकत आहे. 2-3 चमचे तेल टाकल्यावर त्यामध्ये ह्या ज्या मी भाज्या घेतल्या आहेत, फ्लॉवर, गाजर, शिमला मिरची, वाटाणे. माझ्याकडे आज फरसबी नव्हती, त्यामुळे मी फक्त 4च भाज्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्या भाज्या व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्या आहेत, त्या मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. साधारणतः अशा प्रकारे ह्या भाज्या व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतल्या पाहिजेत, तरच त्या आपल्या व्हेज कोल्हापुरीला मस्त खमंग अशी चव येणार आहे. आता मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकत आहे. हे तेल व्यवस्थित तापल्यावर मी त्यामध्ये जो आपण मसाला केला आहे, खडे मसाले, टोमॅटो, आलं, लसूण, हिरवी मिरची, कांदा याची जी पेस्ट बनवली आहे, व्यवस्थित भाजून जी पेस्ट बनवली आहे ती त्या तेलामध्ये टाकणार आहोत. ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजल्यावर व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यावर मी हे जी भाजी आहे, जी आपण 3-4 भाज्या घेतल्या आहेत, गाजर, फ्लॉवर, शिमला मिरची, वाटाणे हे जे मी घेतले आहेत ते त्यामध्ये मी टाकत आहे. आपण ही ग्रेव्ही जास्त शिजवून घ्यायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी हे सर्व पदार्थ भाजून घेतलेले आहेत. मगाशी जे मिश्रण हे मिक्सरमध्ये वाटून घेतले होते ते मी ह्या कढईमध्ये टाकले आहे आणि त्याबरोबर ह्या भाज्या सर्व मिक्स केल्या आहेत. आता आपल्याला एक ग्लास गरम पाणी ह्या भाज्यांमध्ये टाकायचे आहे, तर त्यासाठी त्यात गरम पाणी टाकून हे त्यामध्ये टाकत आहे. आता आपल्याला ही जी भाजी आहे ती 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता मी त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकले आहे. ते झाल्यानंतर भाजी व्यवस्थित ढवळून मी त्यावर झाकून ठेवून 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे तयार झाली व्हेज कोल्हापुरी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. धन्यवाद.